मंचावर उपस्थित मतदार सांस्कृतिक महोत्सव समितीचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारीगण आणि उपस्थित सर्व बंधूंना आणि भगिनींना, आपण सगळ्यांनी आध्यात्मिक संस्कार समाजातल्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवावे आणि भजनाच्या माध्यमातून आपलं जीवन पण समृद्ध संपन्न व्हावं, तसंच आपल्या या योजनेमुळे अनेक लोकांना याकडे आकर्षित होऊन त्यांनाही जीवनातला चांगला मार्ग मिळावा या भावनेतून या कार्यक्रमाची सुरुवात झाली होती. आज आतापर्यंत आपण जवळपास 1500-1600 मंडळांना अशा प्रकारचं साहित्य वाटप केलं. आज 400 मंडळांना तबला व हार्मोनियमचं वितरण होतं. मागच्या वेळी इलेक्शनच्या आधी काही लोकांना त्यावेळी आपण दिलं होतं, पण याची जी तयार करण्याची क्षमता आहे ती कमी असल्यामुळे सगळ्यांना देता आलं नाही. तेव्हा काही लोकांना असं वाटलं की इलेक्शन आतापर्यंत गडकरी साहेब मग काही देणार नाही, परंतु असं काही नाही आहे. इलेक्शनचा त्याचा काही संबंध नाही आहे. त्यावेळी आपण सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण जेवढ्या मंडळाला देता आलं तेवढं दिलं आणि आज पुन्हा या 400 मंडळांना मिळत आहे. माझी एकच विनंती आहे आपल्याला की या साहित्याचा उपयोग करून आपल्या भागातल्या मंदिरामध्ये आपल्या लोकांना एकत्रित करून आपण स्वतःही या भजनाचा आनंद घ्यावा आणि समाजातल्या अनेक लोकांना भजन कीर्तनातून त्यांच्या जीवनात सुख शांती आणि आध्यात्मिक आपल्या या पठणामुळे त्यांच्या जीवनामध्ये चांगला बदल होईल, हेच आमच्याकरता सगळ्यात मोठं यातलं यश आहे. मी आपल्या सगळ्यांना पाऊस वादळाची सुरुवात होईल शक्यता आहे, त्यामुळे काही फार वेळ बोलणार नाही. मी सर्व भजन मंडळांना, यात भाग घेणाऱ्या सगळ्या बंधू आणि भगिनींना याकरता मनापासून शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारे आपण हे काम करत राहावं अशी विनंती करतो. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.